सांगली जिल्ह्यातील पत्रकारांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी लोकपाल पत्रकार सुरक्षा समिती प्रयत्न करणार. भरत कारंडे. सांगली जिल्ह्यातील पत्रकारांच्या अनेक अडीअडचणीचे प्रश्न आहेत, त्या सोडवण्यासाठी लोकपाल पत्रकार सुरक्षा संघटना प्रयत्न करणार असल्याची ग्वाही संघटनेचे सचिव भरत कारंडे यांनी दिली. लोकपाल पत्रकार सुरक्षा संघटनेने पत्रकारांच्या व्यथा जाणून घेण्यासाठी राज्यभर दौरे सुरू केले आहेत. संघटनेचे सचिव भरत कारंडे यांनी सांगलीतील पत्रकारांची बैठक घेतली. यावेळी उपस्थित पत्रकारांनी विविध पातळीवरील अडीअडचणीचा पाढा वाचला. यानंतर भरत कारंडे यांनी सांगलीत पत्रकारांची सर्वच पातळीवर कुचंबना होत असून पुढील काळात न्यायाचा चौथा खांब असलेल्या पत्रकारांना लोकपालक पत्रकार सुरक्षा समिती न्याय दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असा भरोसा दिला. यावेळी दैनिक नवमहाराष्ट्राचे अर्जुन हजारे, दैनिक बंधुताचे उपसंपादक विजय हुपरीकर, शेतकरी मराठीचे संपादक अरुण पाटील, CNI न्यूजचे रामदास कोळी, तिसरा डोळ्याचे संपादक सतीश चव्हाण आदी उपस्थित होते. मी भरत शंकरराव गारंडे, लोकपालक पत्रकार सुरक्षा समिता, सचिव महाराष्ट्र राज्य. मी महाराष्ट्र राज्यावर सध्या पत्रकारांच्या समस्याबाबत अडचणी जाणून घेण्यासाठी आले आहोत. आत्ता मी सध्या सांगलीमध्ये आहे. सांगलीच्या पत्रकार जे लोक आहेत त्या पत्रकारांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या भयानक आहेत. सांगली जिल्ह्यामध्ये पत्रकारांना फार मोठ्या अडचणीला तोंड द्यावं लागतं हे मी सध्या जाणून घेतले आहे. आणि इथे लोकपालक पत्रकार सुरक्षा समितीच्या मार्फत आज आम्ही संघटनेद्वारे आम्ही त्यांना आवाहन केलेलं आहे की आपण या संघटनेकडे या आणि तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. दुसरी गोष्ट अशी आहे की सांगलीतल्या पत्रकारांना न्याय तर नाहीच, परंतु येथे शासकीय ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टीचा लाभ पण मिळत नाही आणि त्यांना तेवढी शासनामार्फत आहे ना मिळणारी जी इज्जत आहे ती इज्जत मिळत नाही हे माझ्या प्रदर्शनाला दर्शनात आलेलं आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की पत्रकार हा खऱ्या अर्थाने लोकांच्या आणि शासनाच्या मधला एक दुवा आहे आणि दुवा असताना पत्रकाराचं काम हे किती मान आहे हे शासनाच्या लक्षामध्ये आहे, परंतु शासन या सांगली जिल्ह्यामध्ये पत्रकारांना काही किंमत देत नाही हे माझ्या लक्षात आलेलं आहे. म्हणून शासनाला एक आव्हान आहे की आपण पत्रकार हा न्यायाचा चौथा खांब आहे आणि तो न्याय मिळवल्याशिवाय राहत नाही आहे, परंतु त्याची जर अशी कुचंबना होत असेल तर लोकपालक पत्रकार सुरक्षा समिती संघटना ही त्यांना न्याय दिल्याशिवाय त्यांचा हक्क मिळवून दिल्याशिवाय गप राहणार नाही. धन्यवाद. यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.